पार्थ पवारांनी फडणवीसांची भेट घेतलेली वर्षा निवासस्थानी ही भेट झालेली होती आणि ही घेतलेल्या भेटीमध्ये प्रशासकीय चर्चा झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे। पार्थ पवार येऊन भेटले, यात काही विशेष नाही असं स्पष्टीकरण फडणवीसांनी दिले। या भेटीवर नितेश राणेंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे। सगळ्या प्रश्नांची उत्तरं फडणवीसांकडे असतात म्हणून अनेक नेते भेट घेतात असं नितेश राणे म्हणाले। मला पार्थ पवार येऊन भेटले, काही 2-3 प्रशासनिक विषय होते, काही राजकीय विषय होते, त्याच्यावर त्यांनी माझ्याशी चर्चा केली। मला असं वाटतं की आम्ही मित्रपक्ष आहोत, त्यामुळे ते मला येऊन भेटणं ही काही फार मोठी बातमी आहे असं मला वाटत नाही। हे कुटुंब प्रमुख आहेत राज्याचे, म्हणून कोणालाही कुठलंही संकट असेल, आधार असेल, त्यासाठी सबकुछ देवा भाऊ हेच आमच्या राज्याचं वातावरण आहे। सगळे काय प्रश्नांची उत्तरं हे फक्त आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडेच असतात।